अस्सलाम वालेकुम। कोकण की दुनिया में आपका वेलकम है। आज मैं आया हूँ दिलीप वांगनकर के यहाँ। दिलीप वांगनकर जो मशहूर है हमारे कोकण की दुनिया में, तो इनके यहाँ होली की तैयारी हो रही है, ओम जलाने की। तो हम लोग आज आए हैं इधर। ये तैयारी कैसी करते हैं आप लोगों को दिखाते हैं, और कैसे इन लोग एंजॉय करते हैं वो भी देखिए आप। अभी मजा आएगा ना भिड़ो। सगळ्या वांगेर कॉलेजला जागा दिलीप वांगेर करायची आहे। अरे जात रहे भैया तोहरे पीछे। अरे आवत होली मराठी बोला रे। मराठी बोला। अब जब तक राजू श्याम नहीं आते तब तक मस्त सो जाता हूँ और बाद में उठ के वो बाजू वाले मुन्ना का गेम बजाता हूँ। चला सबका साथ सबका विकास। हाँ सर्व असं काय काँग्रेसची बात हवी आहे। काय बोलता मीटिंग हाते बसू। सबका साथ सबका वाटोला काय पण मी काय बोलतो, सर्वांनी थोडा थोडी कुऱ्हाड मारा। नाही येणार। ए बाबा ए 3 दिन तो बहुत कम टाइम है रे। कम से कम 30 साल का तो टाइम दे रे। बाबू ससुर की नाती। दिलीप वांगनकर जोरात कामाला लागलेत आहेत। खेचावं लागेल हा खाली खेचा। आणखी एक माणूस घ्या सोबत। थांब, येतो। मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा। हो तो काटेचा झाड आहे, सांभाळा सांभाळा, माणूस गेला। चला दिलीपभाईने सुरुवात केली आहे। रिव्हर्स होळी म्हणजे शिमगा। होळी सजवताना लाकडं लागतात, त्यासाठी आम्ही सर्व वांगणकर हे मेहनतीने आम्ही होळी सजवतो। एकत्र झाले आहेत। होळी कशी सजवतो ते आपण पाहू शकता। एकजुटीने हे सगळं आम्ही करतो वांगणकरवाडीमध्ये, ते प्रत्यक्ष बघा तुम्ही। उचला लवकर चला। होली माते की जय, होली माते की जय, होली माते की जय, होली माते की जय, वांगणकर भावकी की जय। हर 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 महादेव, हर हर महादेव, महादेव, हर हर महादेव, आवा आवा महादेव, हर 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 वांगणकरवाडी की जय, वांगणकरवाडी की जय, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। कोयता थांब थांब भैर वाजवताय कोयता, बाल्याच्या बहिणीला सोन्याची येला, बाल्याच्या बहिणीला सोन्याची येला, घडवीन जो मरच पगाराला। टाका इकडे टाका। चला राजू दादा। एवढी लाकडं काढली। अरे होली माते की जय। रिव्हर्स आम्ही कशा प्रकारे मेहनत करतो। आता लाकडं आम्ही सकाळपासून मेहनत करतोय आणि हे आम्ही लाकडं काढलेली आहेत पहा, होळीसाठी मोठी होळी तयार करतो दरवर्षी। आमच्या भैरदेवाला सोन्याची सरी रे। अरे काळी कोंबडी पिसाचा भार, काळी कोंबडी पिसाचा भार, आमच्या भैरदेवाचा जय जयकार। सगळ्यात चाकू रे चाकू नी राजूची मान कापू रे। सगळ्यात लहान वय त्यांचीच आहे। अरे आकाशात पडला चिरा रे चिरा, आणि दिलीप वांगणकरच्या मानत बसला गिरा ऐसे निकाले रिवर्स चाकू इकडे लाकडं जमवायला सगळे जमले डाकू।
सगळ्यात मोठा डाकू राजू दादा. दिवस मला आठवण झाली ज्या वेळेला आमचे सुरेश अण्णा होते, तर आमचे सुरेश अण्णा सध्या आता नाही आहेत. त्यांची आम्हाला आठवण झाली आणि त्यांच्या आत्म्यास ह्या होळीच्या निमित्ताने त्यांच्या आत्म्यास आम्हाला ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो. आणि आम्ही त्यांनी दिलेली शिकवण आणि अजून होतकरू आमची लोक आहेत, त्यांनी दिलेली शिकवण आम्ही चालू ठेवलेली आहे आणि आम्ही आनंदाने होळी साजरा करतो. दरवर्षी महिला मंडळ वगैरे येतात, तर आम्ही उत्साहाने एकजुटीने आम्ही हा सगळा उत्सव साजरा करतो. दुसरे आमचे वडीलधारे दत्तात्रय वांगणकर, गजानन वांगणकर, यशवंत वांगणकर, शिवराम वांगणकर, राजूचे वडील, रामचंद्र वांगणकर, हे ह्या ठिकाणी फार मोठे वीर होऊन गेले. सर्व मेहनत करायची आणि त्यांचा वारसा आम्ही चालवणार. वाडीला त्यांनी एकत्र ठेवलं, वाडीसाठी ते झटले, लढले, वाडीवर खूप प्रेम होतं आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही सगळे बाळ गोपाळ सगळे या ठिकाणी जमतोय. आणि आज होळी गजानन वांगणकर, धानाजी हरी वांगणकर, वसंत वांगणकर, काशीराम वांगणकर, सुभाष वांगणकर, हरेश्वरचे वडील वसंत वांगणकर, हे सगळे पूर्वज म्हणजे वडीलधारी माणसं सर्व. त्यावेळेला आम्ही लहान होतो, ते हे वसा आम्ही त्या वांगणकरवाडीचा चालू ठेवलेला आहे. आमच्या नंतर कोण चालू ठेवेल? आणि हरेश्वर वांगणकर गेलेले नाहीत, दापोलीला गेलेले आहेत. रिवाज आमचा होळी सण साजरा करण्यासाठी आम्हाला जो मान असतो, झाडाचा मान असतो, ती ही शेवर आम्हाला दरवर्षी तोडावी लागते. तर ही शेवर भयंकर मोठी आहे, परंतु आम्ही प्रत्येक होळी करून आमच्या सगळ्या शेवर तुटलेल्या आहेत आणि बराच लांब जावं लागतं आम्हाला. म्हणून आम्हाला ही जवळची सोयीस्कर वाटली, तर ही शेवर आम्ही तोडणार आहे आणि आम्हाला जेवढी वरती लागेल तेवढीच आम्ही घेणार आहे. पण तोडण्याची मेहनत जरा आहे थोडी. तर या सगळ्या निकडे या. चला हो वरिया या, वरिया या हो वरिया. 1 2 3 4 টিম টিম তারা মাঠে পারে ডিম, তাদের খাড়া দুটো শিম, তারা হাট্টি মাটিম টিম। फिर मैं स्टीयरिंग में उंगली डाल के जो चक्री घुमाई, रोड रोलर जगह पे घर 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 ये घर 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 क्या हुआ? तू तिथं वांगणकर बसले असतील. वाटच बघतात कधी पडेल तोडूनच टाकेल. शूट कर. अरे वा, अरे कडा घे, तालिया वाजव, तालिया. नासर भाई ही इकडची बाजू आवटी घ्या. मेरे साथ अन्याय हुआ है और मैं अब किसी के साथ अन्याय नहीं होने दूंगा। अरे ओ ससुरवा, आवा. अरे यहाँ आवा. अरे नहीं गिरत है रे, आवा. अरे सब लोग कहाँ भागत है? $2,000 years later. आला दिलीप भाई आला. इथे बेगा
साथी हाथ बढ़ाना साथी रे, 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 साथी हाथ बढ़ाना, साथी हाथ बढ़ाना, एक अकेला थक जाएगा मिलकर बोझ उठाना। साथी हाथ बढ़ाना, साथी हाथ बढ़ाना, एक अकेला थक जाएगा मिलकर बोझ उठाना। साथी हाथ बढ़ाना, साथी हाथ बढ़ाना साथी रे, साथी हाथ बढ़ाना साथी रे, साथी हाथ बढ़ाना साथी रे। हम मेहनत वालों ने जब भी मिलकर कदम बढ़ाया, सागर ने रास्ता छोड़ा पर्वत ने शीश झुकाया। फौलादी है सीने अपने, फौलादी है बाहें, फौलादी है सीने अपने, फौलादी है बाहें। हम चाहें तो पैदा कर दे चट्टानों में राहें। आमची होळी म्हणजे शिमगात चालू आहे. तर ही होळी म्हणजे शेवर, ही शेवर आहे. इकडे दाखवते बघ, ही शेवर आहे. ही शेवर त्या खड्ड्यामध्ये, इथे दाखव, हे बघा, हे खड्ड्यामध्ये आम्हाला ती उभी करायची आहे. आमचा मानाचा स्थान आहे तो शेवर. शिमगा म्हणजे होळी म्हणजे आम्ही शेवर पुरतो. तर ही जुन्या जागेवर आम्ही हा खड्डा मारतो दरवर्षी आणि होळी पुरतो. तर हे अशा प्रकारे खड्डा मारावा लागतो. साथी हाथ बढ़ाना, साथी हाथ बढ़ाना, एक अकेला थक जाएगा मिलकर बोझ उठाना। साथी हाथ बढ़ाना, साथी हाथ बढ़ाना साथी रे, साथी हाथ बढ़ाना साथी रे, हा जुना साथी हाथ बढ़ाना साथी रे। खड्डा मारल्यानंतर आम्हाला पूर्ण शेवर उभी करून त्याला जमिनीमध्ये फिट करायची. मेहनत अपने लेख की रेखा, मेहनत से क्या डरना। कल गैरों की खातिर की आज अपनी खातिर करना। अपना सुख भी एक है साथी, अपना दुख भी एक, अपना सुख भी एक है साथी। हे अशा प्रकारे आता होळी उभी राहिलेली आहे. ही अशी होळी, आणि आता ह्याला लाकडे लावायला आम्ही सुरुवात करणार. अपनी मंजिल सच की मंजिल, अपना रास्ता नेक, अपनी मंजिल सच की मंजिल, अपना रास्ता नेक। साथी हाथ बढ़ाना, साथी हाथ बढ़ाना, एक अकेला थक जाएगा मिलकर बोझ उठाना। साथी हाथ बढ़ाना, साथी हाथ बढ़ाना साथी रे, साथी हाथ बढ़ाना साथी रे, साथी हाथ बढ़ाना साथी रे। आमच्या होळीला गवत लागतो. ते गवत आमचे गजानन वांगणकर तात्या, आमचे शैलेश संकुलकर आणि संजय मयेकर यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे चांगल्या प्रकारे. हे बघा, वरडी आणण्यासाठी आम्हाला दरवर्षी 2 वरडी लागतात गवताच्या. लास्टला गवत लावण्यासाठी होळी सजवून झाल्यानंतर. एक से एक मिले तो हे पहा आम्हाला सहकार्य कशा प्रकारे करतात गावातली लोक सुद्धा. हे बघा कशा प्रकारे सहकार्य चाललेलं आहे. होळीचा सण आला का एकमेक का सहाय्य करू. जाता है
दरिया, एक से एक मिले तो जल्ला बन जाता है सहरा, एक से एक मिले तो राई बन सकती है पर्वत, एक से एक मिले तो राई बन सकती है पर्वत, एक से एक मिले तो इंसान बस में कर ले किस्मत, एक से एक मिले तो इंसान बस में कर ले साथी हाथ बढ़ाना, साथी हाथ बढ़ाना, एक अकेला थक जाएगा मिलकर बोझ उठाना, साथी हाथ बढ़ाना, साथी हाथ बढ़ाना, साथी रे, साथी हाथ बढ़ाना, साथी रे। वांगणकर वाडीचा विजय असो. होली मातेचा, वांगणकर वाडीचा, सर्व वांगणकरांचा हर हर महादेव. साथी हाथ बढ़ाना, साथी रे, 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 रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे और खीने मारी पिचकारी तोरी भीगी अंगिया, ओ रंग रसिया, रंग रसिया हो. हे पहा, आम्ही होळी सजवतोय आणि आमचे बुजुर्ग माणूस सिनियर सिटीजन हरेश्वर वांगणकर बघा आमच्यासाठी चहा घेऊन आले. थंडा थंडा चहा नाही, थंडा कोल्ड्रिंक. तर ही अशा प्रकारे आम्ही होळी सजवलेली आहे, अजून सजवायची बाकी आहे. जय श्रीराम. जय श्रीराम. महादेव महाराज की जय. विजय असो, विजय असो. होणार आहे त्यासाठी आमची सजावट चाललेली आहे ती आम्ही स्वतः करत आहोत. पुण्याची पोळी बहिणी जावाला, पुण्याची शरीर. दिवस आम्ही होळी सजवलेली आहे. ही अशा प्रकारे होळी आम्ही सजवलेली आहे, अजून सजवायची आहे. आम्ही सर्व वांगणकर पूर्ण भावकी आम्ही मेहनत घेऊन अशा प्रकारे होळी सजवतो. आणि आम्ही आमचे हरेश्वर वांगणकर जे सिनियर सिटीजन आम्हाला थंडा घेऊन आलेले आहेत, धन्यवाद त्याबद्दल. परोसा सोने की थारी में क्यों ना परोसा, अरे सोने की थारी में, हाँ सोने की थारी में जो ना परोसा, हर खाए गोरी का यार बलम तर से रंग पर से, ओ रंग पर से भीगे चुनर वाली, रंग पर से, रंग पर से भीगे चुनर वाली, रंग पर से. लौंगा इलाची का, अरे लौंगा इलाची का भाई, लौंगा इलाची का, हाँ अरे लौंगा इलाची का बीड़ा लगाया, लौंगा इलाची का बीड़ा लगाया, हाँ लौंगा इलाची का, हाँ लौंगा इलाची का बीड़ा लगाया, अरे चब गोरी का यार